नमस्कार. आयच्या ह्या खाशेल्या हिडोनात तुमकां सगळ्यांक येवकार. आमचे बरोबर असे गेस्ट आसात. म्हाका दिसता तांकां अख्खो देश सद्याक आयकता. पण ही तांची पयली 1-to-1 इंटरव्यू जेन्ना सावन महाराष्ट्रांतल्या सत्तांतराचो हो सागा सुरू जालो. ताजे उपरांतची पयली 1-to-1 इंटरव्यू ते गोंयांत दितात, प्रुडंटाक दितात आनी जांकां आमी अर्द्या परस चड गोंयकारच मानतात ते दीपक भाई केसरकर आमचे बरोबर. दीपक भाई, वेलकम. तुमची पत्रकार परिषद बघितली. सगळ्यात पहिला प्रश्न तोच येतो की जो आरोप सध्या मुंबईतून तुमच्यावर होतो आणि तो म्हणजे तुम्ही शिवसेनेचा मुख्यमंत्री बदललाय. त्याच्यावरून सुरुवात करूया. एक गोष्ट अशी आहे की आम्ही या निवडणुकांना सामोरं गेलो 2.5 वर्षापूर्वी. त्यावेळेला आपण भाजप आणि सेना युतीच्या नावाने लोकांकडे मतं मागितलेली आहे. आणि त्यावेळीची अट अशी होती उद्धव साहेबांची की 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद म्हणजे 50-50% सत्तेची विभागणी. त्याप्रमाणे त्यांना 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं. आणि मग समजा तुमची त्यावेळची बोलणी यशस्वी ठरली असेल तरी आज मुख्यमंत्री बदलला गेलाच असता ना. मग त्यावेळेला तुम्ही हे वाक्य त्यांच्याबद्दल बोलला असता का, हा प्रश्न आहे. आणि ते मुख्यमंत्रीपद मिळत असताना आपण आपल्या तत्वांची तडजोड केली. जी बाळासाहेबांची तत्व होतं तो जो हिंदुत्ववादी विचार होता तो सोडला आणि त्याच्यामुळे कॉमन मिनिमम प्रोग्राम त्या ठिकाणी आणायला लागला आणि तो कॉमन मिनिमम प्रोग्राम आपण ॲक्सेप्टसुद्धा केला. ही वस्तुस्थिती आहे. पण आम्ही तिथं कुठेही नाही म्हटलं नाही, कारण आमचं प्रेम होतं उद्धव साहेबांवर. आम्हाला वाटत होतं की उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले आमचे सगळे प्रश्न सुटतील, महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेने जायला लागेल. परंतु त्याच्यानंतरची जी वागणूक होती मित्रपक्षांची, तर त्याच्यामध्ये असं होतं की स्वतः ते सत्ते पराभूत झालेले होते. म्हणजे NCPचा पराभूत झाली होती, काँग्रेससुद्धा पराभूत झालेली होती. एकाला साधारण 50च्या वर म्हणजे 52-54 काहीतरी जागा मिळाल्या होत्या आणि त्यांना 40-45च्या आसपास जागा मिळालेल्या होत्या. मग अशा परिस्थितीमध्ये जर जनतेने तुम्हाला नाकारलेलं असेल तर मग तुम्हाला सत्तेत येण्याची संधी कोणामुळे मिळाली, तर केवळ शिवसेना आणि उद्धव साहेबांच्यामुळे मिळाली. आणि उद्धव साहेबांचं बाळासाहेबांच्या प्रमाणे सर्वात जास्त प्रेम कोणावर आहे तर स्वतःच्या पक्षावर प्रेम आहे. आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला तुम्ही त्यांचा पक्ष संपवायला निघता, तुमच्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आमच्या प्रत्येक मतदारसंघात जातात. तिथं जो त्यांचा पराभूत उमेदवार आहे हा तुमचा पुढे होणारा आमदार आहे असं जाहीर करता, त्याला निधी देता, त्यावेळेला उद्धव साहेबांचा पक्ष संपत चाललेला आहे ह्याची जाणीव आम्ही अनेक वेळेला त्यांना दिली. आणि मग असं होतं की याच्यातून जर मार्ग काढता आला नाही, आता कालचं सुद्धा उदाहरण बघा की याच्यामध्ये उद्धव साहेब आम्हाला बोलवत होते, आम्ही येत नव्हतो. त्याच्यानंतर मी लेखी स्टेटमेंट काढलं की साहेब तुम्ही, आमचं म्हणणं काय की तुम्ही NCP आणि काँग्रेसबरोबर जाऊ नये आणि तुम्ही जर NCP आणि काँग्रेसबरोबर जाणार नसाल तर मग तुम्ही अगोदर ते तोडा ना आणि मग आम्ही येतो. आम्हाला कुठे हरकत होती आम्हाला यायला. आणि त्याच्यामुळे ह्याच्यात खूप उशीर झाला. आणि आता सुद्धा ते म्हणतात की NCP आणि काँग्रेसबरोबर आपण पुढेसुद्धा जाणार. असं असेल तर मूळचा जो शिवसैनिक आहे ज्याने हे मान्य केलं की आमचे उद्धव साहेब आहेत म्हणून आम्ही ह्याला आघाडीला पाठिंबा देतो, त्या ओरिजिनल शिवसैनिकाला ही भूमिका मान्य आहे का की कॉमन मिनिमम प्रोग्राम करायचा आणि आपण राष्ट्रवादी आणि याच्यामागून फरफटत जायचं. हा जो शिवसैनिक आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर लढत त्यांनी आपला पक्ष बांधलेला आहे. त्याच्यासाठी त्यांनी अनेक केसेस आपल्या अंगावर घेतल्या. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये उद्धव साहेबांनी हे ॲक्सेप्ट केलं असेल म्हणजे आज मी जे स्टेटमेंट वाचलं त्याप्रमाणे, तर त्याच्यासारखी आश्चर्याची दुसरी बाब नाही. हे वेळ ठीक आहे की तुम्हाला मुख्यमंत्री शिवसेनेचा बसवायचा होता, त्याच्यासाठी ॲडजस्टमेंट केली. आणि ठाकरे कुटुंबियांची एक परंपरा राहिलेली आहे की ते स्वतः कधी पदं घेत नाहीत. आणि त्याच्यामुळे उद्धव साहेबांचं सुद्धा म्हणणं असंच होतं की मी स्वतः मुख्यमंत्री होणार नाही, माझा एक शिवसैनिक मुख्यमंत्री होईल. पण त्यांना इन्सिस्ट कोणी केलं? पवारसाहेबांनी. आणि मग त्यांच्याच पक्षातले लोक जशी वागतात त्याच्यामुळे त्यांचं जर मुख्यमंत्रीपद गेलं असेल मग त्यांनी तो दोष कोणाला दिला पाहिजे? पवारसाहेबांनाच दिला पाहिजे. पवारसाहेबांनी निर्णय घेतला की तुम्ही स्वतः बसलं पाहिजे म्हणून. स्वतः बसलं पाहिजे तर ज्यावेळेला ते सत्तेवरून खाली उतरतील त्यावेळेला त्यांचा अपमान झाला तर तो केवढा मोठा अपमान असू शकतो हे स्वतः काय पवारसाहेबांना माहिती नाही का? पवारसाहेब माझे अत्यंत वंदनीय नेते आहेत. परंतु ज्यावेळेला स्वतःच्या पक्षाची, ते स्वतःचा पक्ष वाढवणारच ना. आणि स्वतःचा पक्ष वाढवताना आजपर्यंत 3 वेळा त्यांनी शिवसेनेमध्ये फूट घडवलेली आहे. मग शिवसेनेमध्ये 3 वेळा फूट त्यांनी जर घडवलेली असली तर शिवसेना पुढे ते वाढवतील महाराष्ट्रामध्ये, असं जर कोणाला वाटत असेल ते कितपत योग्य आहे हे तपासून बघायला लागेल शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी. दीपक भाई, दुसरा जो आरोप होता तो म्हणजे 2.5 वर्ष का लागली. म्हणजे तुम्ही जे म्हणतात ते सगळे मुद्दे जे आहेत ते 2.5 वर्षापर्यंत, म्हणजे संजय राऊत आज सकाळी सुद्धा म्हणतायत की 2.5 वर्ष तुम्ही सत्तेची मलई खाल्ली,
सगळी पदं उपभोगली, मलाही- मंत्री सगळ्या मंत्र्यांकडे खाती होती, तर कुणीच आवाज केला नाही. मग 2.5 वर्षानंतर हा आवाज का? हे बघा, मलाई खाल्ली असली तर ती फक्त संजय राऊत खाऊ शकतात, कारण ते दोन्हीकडचे मलाई खाणारे आहेत. एक ते NCPची म्हणजे पवारसाहेबांची ते एकनिष्ठ आहेत आणि ते शिवसेनेशी आहेत, म्हणजे त्यांची विभागणी 50-50% झालेली आहे आणि त्याच्यामुळे कोणीही मलाई खाल्लेली नाही आहे. ज्यावेळेला 6 मंत्री आपलं मंत्रिपद सोडून एखादं बंडखोरी करतात त्यावेळेला त्यांनी आपल्या पदाचा त्यागसुद्धा केलेला आहे. जर त्यांचं बंड फसलं असतं तर त्यांची मंत्रिपद गेलं असतं. आज कोणी आपलं मंत्रिपद स्टेकवर लावायला तयार होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ते का बाहेर पडले आणि असं म्हणतात की ईडीच्या केसेसला घाबरून आमदार एकत्र आले. मग ईडीची केस तर 1 किंवा 2 आमदारांवरच आहे आणि त्यातले बरेचसे आमदार तुमच्यावर आहेत, आमच्यावर आलेलेच नाही आहेत. आमच्यावर फक्त एकटंच आले, प्रताप सर नाईक, ज्यांच्यावर ईडीची केस आहे. परंतु ती ईडीची केस त्यांच्यावर असली तरी ते त्याचे उत्तरं देत आहेत आणि त्याच्यामुळे एका आमदारांसाठी 50 आमदार एकत्र काय येतील ईडीच्या भीतीने. शेवटी आम्हाला विकास पाहिजे. गोव्यासारख्या राज्यामध्ये ज्यावेळेला मी येतो, तुम्ही मला अर्धा गोवन म्हटलं, पण वस्तुस्थिती अशी आहे की माझी आईच गोव्यातली आहे, त्याच्यामुळे त्या अर्थाने मी 50% गोवन आहे. परंतु एक गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला बेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर इन इंडिया हा ज्यावेळेला सर्वे झाला त्याच्यामध्ये 1 नंबरला गोवा होता आणि हे गोवा स्वतःच्या ताकदीवर करू शकलं असतं का? करू शकलं नसतं. कॉन्स्टंटली हा सपोर्ट त्यांना केंद्रातून मिळालेला आहे. ज्यावेळेला गोव्यामध्ये काँग्रेसचं राज्य होतं त्यावेळेला दिल्लीमध्ये काँग्रेसचं राज्य होतं. आपल्याला आठवत असेल त्यांनी 2 वेळा इन्कम टॅक्स बेनिफिट दिला. काल दुसरा मुद्दा आला, त्याने उद्धवनी आपल्या अखेरच्या भाषणात राजीनामा देण्यापूर्वी जे म्हटलं की तुम्ही बाळासाहेबांच्या मुलाला सत्तेवरून खाली खेचलं याची याद राखा. एक गोष्ट अशी लक्षात घ्या की समजा जे ठरलेलं होतं त्यांचं म्हणणं आहे की अमित शहाबरोबर ठरलं होतं की 50% म्हणजे 2.5 वर्ष BJP, 2.5 वर्ष शिवसेना. म्हणजे त्यावेळेला जर शिवसेना खाली उतरली असती सत्तेवरून तर तुम्ही हेच म्हटलं असतं का? आणि मग शिवसैनिक रस्त्यावर आले असते का? 2.5 असं जेव्हा तुम्ही प्रिन्सिपल ठरवता त्याला कधी ना कधी उतरायला लागणारच ना मुख्यमंत्री पदावरून. आणि हे लक्षात कोणाच्या येतं? पवारसाहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याच्या, की जो पॉलिटिक्समध्ये एकदम माहीर आहे, ते विश्वाचारी आहेत पॉलिटिक्सचे, त्यांच्या लक्षात येतं. पण त्यांनी उद्धव साहेबांच्या लक्षात आणून द्यायला पाहिजे की ही फॅक्ट आहे. तुम्ही बसणं सोपं असतं, उतरणं त्या चेअरवरून कठीण असतं. कारण तुमच्यासारखा मोठा मनुष्य ज्यावेळेला त्या चेअरवर बसतो त्यावेळेला त्या चेअरवरून उतरणं त्याला आणि कठीण बनतं, कारण त्याच्यावर कार्यकर्त्यांचा दबाव येतो की तुम्ही ह्याच्यावर उतरू नका. आणि मग आपण त्या चेअरवर बसला असताना आपण जर भेटू शकलो, कारण शेवटी एक लक्षात घ्या की एक मातोश्रीची पद्धत राहिलेली आहे की अगदी इमर्जन्सीच्या केसमध्ये आम्हाला आमचे पक्षप्रमुख भेटू शकतात किंवा आम्ही तिथे जाऊन भेटू शकतो. पण ज्यावेळेला तुम्ही मुख्यमंत्री होता त्याला तुम्हाला हा वेळ मिळू शकत नाही. हा वेळ मिळत नाही आणि मग एक गॅप तयार होती आणि ही गॅप सगळ्या आमदारांच्यामध्ये तयार झालेली आहे. एक तर तुमच्याकडे एफिशियंट ऑफिस असं पाहिजे की ज्या ऑफिसमधला एक मनुष्य की ज्याला शिवसेनेबद्दल आपुलकी आहे तो आपल्या पक्षाच्या किंवा इतर पक्षाच्या आमदारांना, खासदारांना ठराविक वेळ देईल. तुम्ही कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये गेला तर बाहेर एक पाठी लावलेली असते आमदार खासदारांसाठी राखीव. ही का लावलेली असते? तिथे लोकांचे प्रतिनिधी आहेत, लाखो लोक त्यांना निवडून देतात. मग निवडून देत असतील तर मग त्यांना तो वेळ देता आला पाहिजे. हा वेळ आपण देऊ शकलो नाही, ही सुद्धा खंत आमच्या मनामध्ये आहे ना. आमच्या मनामध्ये ही सुद्धा खंत आहे. तुम्ही काल बोलताना सांगितलं की तुम्ही एवढे निकटचे असून सुद्धा 6 महिने मुख्यमंत्र्यांशी तुमची भेट होत नव्हती. तरीच एवढी गंभीर परिस्थिती होती का? नाही बघा, मी तुम्हाला एक सांगतो की ज्यावेळेला आदित्यजींवर आरोप व्हायला सुरुवात झाली त्यावेळेला मला उद्धव साहेबांनी सांगितलेलं नव्हतं. मी स्वतः इनिशिएटिव्ह घेतला आणि महत्त्वपूर्ण बैठका घडवून आणल्या आणि त्या बैठकांचं जर फलित झालं असतं तर आधी परिस्थिती उद्भवलीच नसती. आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर प्रेम करणारा एक कार्यकर्ता आहे. शेवटपर्यंत मी मुंबईत थांबलो असतो. माझ्या पाठीमागे जर गाड्या लावल्या नाही, मी गाड्या लावल्या म्हणून गेलो का? मी फोन केला आमच्या सरचिटणीसांना, माझ्या मागे पुन्हा जर गाडी उद्या दिसली तर मी तुमच्याबरोबर नाही. कारण ह्या तत्वासाठी मी लढतो. लढताना फक्त दुसऱ्यांनी केलं तर ते चूक आणि माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ते चूक नाही असं बिलकुल नाही. माझ्या पक्षाचा कार्यकर्ता ज्याला चुकतो त्याला मी सांगतो. तुम्ही कधी वैयक्तिक तुम्ही कधी निर्णय घेतला की आता इथे नाही थांबायचं? कुठला टर्निंग पॉईंट होता जिथे तुम्ही कन्व्हिन्स झालात की आता जायचं? मी मग माझ्या मिसेस आजारी होत्या आणि त्यांना ट्रीटमेंट चालू होती. मी उद्धव साहेबांना सांगितलं. उद्धव साहेब म्हटलं ठीक आहे तू ह्याला राख. आणि मी काय त्यांच्या विश्वासात लावतो. आदित्य साहेबांना सांगितलं, ते म्हटलं ठीक आहे तुम्ही राहा, तुमच्याबद्दल काय प्रश्न येत नाही, कारण मी त्या मनाने सिनियर आहे. बरोबर. मग तसं म्हणजे वयाने तरी ॲटलिस्ट सिनियर आहे. शिवसेनेच्या कॅडरमध्ये सिनियर नसेल पण वयाने सिनियर. तर ते केल्यानंतर सुद्धा मला एन्सर्कल करणं, मला घेरणं,
आणि त्या लोकांनी मला हे विचारलं, हे मला नाही पटत. त्या लोकांची बॅकग्राऊंड काय आहे, ते माझ्याशी बोलू शकतात का? मी त्यांना त्याच वेळेला सांगितलं, जे बाळासाहेबांचं स्वप्न कोकणात होतं ते पूर्ण करायला माझी तत्त्व कारणीभूत ठरली. अशा माणसाला अडवण्याची हिंमत तुम्ही करू नका. आणि मी सांगतो फोन करून, आणि तरी सरचिटणीसांना सांगून सुद्धा दुसऱ्या दिवशी त्या गाड्या जाणार नसतील, म्हणजे त्या युवा सेनेच्या असेल कोणाच्या असतील, त्या जाणार नसतील, तर ती प्रवृत्ती मी सहन करू शकत नाही. आणि मी तुम्हाला साधंसं उदाहरण देतो, हे गोवा आणि सिंधुदुर्ग जवळ आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे समजलं पाहिजे लोकांना, की समजा मी ज्याला अर्थ खात्याचा मंत्री होतो, उद्धव साहेबांनीच मला बनवलं, त्याला मी एक सबमरीनचा प्रोजेक्ट मंजूर केला. संपूर्ण भारतामध्ये एकही सबमरीन नाही आहे जी समुद्राच्या खाली जाऊन कोराल्स दाखवेल लोकांना. आणि अशा असंख्य सबमरीन परदेशामध्ये असतात आणि त्या लोकांचं एक आकर्षण हे असतं. आणि भारतातली पहिली जर आपण आणतो तर त्या 65 कोटी रुपये मी मंजूर केली, त्याला हाय पॉवर कमिटीची मंजुरी दिली, 25 कोटी रुपये MTDCकडे जमा केले. 2.5 वर्षामध्ये 1 रुपयासुद्धा खर्च झालेला नाही. मग आम्ही कोणाला भेटायचं? आम्ही आदित्य साहेबांना भेटलो, आदित्य साहेबांना विनवणी केली. मग एखादी जर सचिव ते करत नसेल, त्या सचिवाला जाब विचारण्याची जबाबदारी कोणाची असते? तुमची असते. मी तुम्हाला दुसरे उदाहरण देतो. मी आमच्याकडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हे तर आमचं डिपार्टमेंट होतं, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची मंजूर आहे, जवळजवळ ते 50-1 कोटी रुपयाचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. आज कुठलाही मनुष्य जर सिंधुदुर्गमध्ये आजारी पडला तर तो GMCला येतो, गोवा मेडिकल कॉलेजला येतो. मग एवढे मी पैसे मंजूर केले. आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी जमिनीच्या संदर्भातली अडचण होती, तर बाळासाहेब थोरात माझे अतिशय चांगले संबंध आहे. 2.5 वर्षाची मीटिंग नाही लागली. तुम्ही आंबोलीला गेलेला आहे, आंबोली चौकूला त्या लोकांच्या गावात मालकीची जमीन नाही, त्याचा निर्णय मी ज्यावेळेला मंत्री होतो त्याला करून घेतला होता, तो रिकन्फर्म करायचा होता. 2.5 वर्ष वेळ मिळू शकला नाही. मग काय करायचं? त्या शेतकऱ्यांना मी काय तोंड दाखवू शकतो? मी नाराज होतो, परंतु नाराज म्हटलं होतं प्रशांत, तुम्ही म्हणजे असं म्हणत कोविडच्या स्थितीत तर सांगतात की उद्धवजींनी जे काम केलं महाराष्ट्रात ते त्याला तोड नाही. काय होतं, त्यांनी काम न तोड असणारं काम केलं, परंतु त्याच्याबरोबर हे जे छोटे छोटे प्रश्न असतात, प्रशासनाचे प्रश्न म्हणतात, हे प्रशासनाचे प्रश्न होतात. एक तर कसं होतं की उद्धव साहेब हे सगळ्या प्रशासनामध्ये नवीन होते आणि त्याच्यामुळे आपले सहयोगी पक्ष आहेत, समजा रेव्हेन्यूचा प्रश्न असेल आणि तो बाळासाहेब थोरात त्यांच्याकडे असेल, तर त्यांनी आपला मुख्यमंत्री पदाचा दबाव त्यांच्यावर आणायला पाहिजे की हे हॉस्पिटल मला ताबडतोब करायचं आहे. तर ते कुठल्याही परिस्थितीत ते हॉस्पिटल करणार. त्यांनी असं सांगितलं होतं की हा शेतकऱ्यांचा प्रश्न, याच्यामध्ये 2-2 हजार वचक नव्हतं. त्यांच्या वचकपेक्षा ह्या बरोबरच्या पक्षांवर त्यांचा वचक नव्हता. त्यांच्या चांगुलपणाचा फायदा या बरोबरच्या पक्षाने घेतला, ही वस्तुस्थिती आहे. आज महत्त्वाचा जो हाच प्रश्न समजा काँग्रेसच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये असलेल्या ह्याचा असला असता, आमदाराचा, तो त्यांनी सोडवला नसता का? 100% त्यांनी सोडवायलाच लागला असता. नाहीतर पक्षांची ज्याला मिटिंग होती तिथे त्यांनी सगळ्या लोकांनी तक्रारी केल्या असत्या किंवा त्यांनी, म्हणजे आपण हक्काने भांडण करतो असं भांडण केलं तर आम्ही भांडण नाही करू शकत काँग्रेसच्या मंत्र्यांच्या बरोबर. आमचं काय असतं, आमची बांधिलकी कोकणाची बांधिलकी, माझी बांधिलकी कोकणाशी असणारच, कारण मी कोकणामध्ये राहतो. कोकणाच्या भूमीने मला हे दिलं. मी तुम्हाला सांगतो गोव्याबद्दल आत्मीयता, आता माझी आई गोव्याची, मला आपुलकी आहे ना. मग माझा जन्म झाला सिंधुदुर्गमध्ये, मी त्या मातृभूमीचं पान फेडणारच ना. आज जो प्रश्न येतो की 2/3पेक्षा जास्त आमदार तुमच्या बरोबर आहे, आता पुढची वाटचाल कशी होणार? कारण दोन मुद्दे आहेत. एक म्हणजे खरी शिवसेना कोणती, विधिमंडळ पक्ष ज्याच्याकडे 2/3पेक्षा जास्त आमदार आहेत ते, की पक्ष, राजकीय पक्ष? म्हणजे हे जे डिबेट एवढी वर्ष आपल्या देशात चालूच आहे आणि आता यू आर इन अ युनिक सिच्युएशन, म्हणजे उद्या तुम्ही शिवसैनिक राहणार की शिवसैनिक राहणार नाही? बघा, आम्ही कायम शिवसैनिकच राहणार. जो गैरसमज महाराष्ट्रामध्ये करून दिला जात आहे तो एक दबाव तंत्राचा भाग होता. माझा पक्ष कोणतरी हायजॅक करणार आहे असं जर कोण म्हणत असेल तर त्याच्यामध्ये सहानुभूती निश्चितपणे मिळेल, परंतु लोक व्हायोलंटसुद्धा होतात आणि म्हणून त्यांच्या पक्षावर क्लेम करायला कोणी गेलेला नाही आहे. आमचा विधिमंडळ पक्ष आहे, विधिमंडळ पक्षामध्ये आमची ज्याला मेजॉरिटी होती, आमच्या पक्षाने त्याला का बदललं हा सुद्धा प्रश्न आहे. आणि मी तुम्हाला केवळ उदाहरण म्हणून सिंधुदुर्गमधलं उदाहरण सांगितलं. अशा प्रत्येकाच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये, मग ते पाणी असेल, तिथलं धरण असेल, प्रत्येक ठिकाणी ते मागे राहिल्यानंतर त्या आमदारांनी आपल्या मतदारांना तोंड कसं दाखवायचं? बघ आता पुढची वाटचाल कशी, म्हणजे मर्जर की नाही, आम्ही तर शिवसेनेमध्येच राहणार. आम्ही कोणामध्ये मर्ज होणार नाही. आम्ही शिवसेना म्हणून राहणार. आम्ही आमचं काम करणार, महाराष्ट्राच्या विकासाला आमचं योगदान देणार. आमचं बंड हे कुठल्याही कारणासाठी केलेलं नाही आहे आणि पाठीमध्ये खंजीर तर अजिबातच नाही. यांची भाषा एवढी खराब आहे ना, मी युजली कोणावर टीका करत नाही, परंतु
लोकांना डुक्कर म्हणायचं, लोकांना मेलेली माणसं म्हणायचं, त्यांचं पोस्टमार्टम करायची भाषा करायची, म्हणजे तुमच्या तोंडात ही भाषा शोभणार नाही. महिलांबद्दल वाटेल तसं बोलायचं. मग हे सगळं जो मनुष्य करतो त्याला एकदा तरी जाब विचारला पाहिजे तसं. आणि त्यांनी नाही विचारलं, आमचे आमदार विचार नव्हते, पण माझ्यासारखा एक शांत मनुष्य त्यांच्याबरोबर आहे म्हणून मी त्यांना सौम्य शब्दात एवढंच सांगितलं की तुम्ही राज्यसभेचे मेंबर आहात, त्याला आमच्यातल्या प्रत्येकाने मतदान केलेलं आहे. म्हणजे आमच्याबरोबर जर 39 लोक असतील त्यावेळी तुम्ही 30-35 लोकांनी जरी तुम्हाला मतदान केले म्हणून तुम्ही राज्यसभेचे खासदार झाला, सोडून द्या ना. तुम्ही ज्याला तुम्हाला असं वाटतं की ही घाण आहे, ही पिकलेली पानं, जे काय म्हणतात घाण कितीतरी बोलले आमच्याबद्दल, तर आम्ही म्हटलं की त्यांची मतं सोडून द्या ना. मग तुम्ही त्यांना तुम्ही स्वतःच्या एमटीवर निवडून या. तुमच्यावर काँग्रेस आहे, तुमच्यावर राष्ट्रवादी आहे. हे एक प्रकरण असं आहे संजय राऊत हे, की यांनी शिवसेनेला ते आजची जी सत्ता गेली याच्यामध्ये 50% जास्त वाटा ह्या एका माणसाचा आहे, त्यांच्या बोलण्याने. शेवटी साहेब भाषेवर जर तुम्ही कंट्रोल ठेवला तर बरंच काय होऊ शकतं. भाषेने तुम्ही भडकवू शकता, पण रोज जर भडकवायला लागला तर मग ते लोक टी व्ही बंद करतात. मला एका माणसाने असं सांगितलं की तुम्ही जर ह्यांना परत दाखवलं तर माझं टी व्ही फोडून टाकेल. म्हणजे लोकांना असं मनामध्ये काहीतरी होतं, डोक्यामध्ये काहीतरी व्हायला लागतं ती भाषा ऐकून. म्हणजे असं तुम्हाला कशाला पाहिजे प्रवक्ता. तुम्ही ठीक आहे आम्ही अग्रेसिव्ह लोकांचा पक्ष आहात, तर सगळं ठीक आहे. मला असं ते आरोप करू शकत नाही. हा कॉन्ट्रास्ट उभा करण्यासाठी दीपक केसरकर शिंदे गटाचे प्रवक्ते झाले का? कारण तुम्हाला हा कॉन्ट्रास्ट उभा करायचा होता की एका बाजूला संजय राऊत बघा ते कसं बोलतायत आणि दुसऱ्या बाजूला दीपक केसरकर ही भाषा बघा. हा कॉन्ट्रास्ट उभा करायचा ही पॉलिटिकल स्ट्रॅटेजी होती का? नाही. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, आज पर्रिकर साहेब आपल्यामध्ये नाही. तर पर्रिकर साहेबांनी तुम्हाला सांगितलं असं, ज्याला कोकणाचा संघर्ष झाला, त्याला कोकणामध्ये BJP वाढवायची होती. मग पर्रिकर साहेबांनी मोदी साहेबांची अपॉइंटमेंट घेतलेली होती. आणि मी आता नाव नाही घेत, पण त्याला एक व्यक्ती आहे ज्यांनी ह्या सगळे डिस्कशन ऐकलेलं आहे. मी त्यांना सांगितलं की शिवसेना गरीब माणसाचा पक्ष आहे. मी एवढं सगळं सोडून गरिबांसाठी म्हणून पॉलिटिक्समध्ये आलो, गरीब माणसांची सेवा करायला. आणि तुम्ही दोघं एकत्र आहात, तुमच्यामध्ये पूल बनण्याचं काम मी करेन. आणि ते काम मी शेवटपर्यंत केलं. ज्या वेळेला वाद झाला, आजच्या वादामध्ये सुद्धा शेवटपर्यंत माझी भूमिका होती की उद्धव साहेबांना बरोबर घेऊनच याच्यावर तोड काढली पाहिजे. त्या प्रेमाने मी इथं आलो. मी आणि पर्रिकर साहेबांना हेच सांगितलं, मला तुम्ही मोदी साहेबांच्याकडे घेऊन जाऊ नका, ते एवढे मोठे मनुष्य आहेत. त्यांनी मला BJPमध्ये ये म्हणून सांगितलं तर मी नाही म्हणू शकणार नाही, एवढा मला त्यांच्याबद्दल आदर आहे. मग तो आदर तर सुरुवातीपासून मनात आहेतच ना. आणि हा काय आदर मी लपवून ठेवला आहे का? मी साहेबांना 1.5-2 वर्ष सांगतोय, साहेब आपण BJP बरोबर जाऊया, BJP बरोबर जाऊया. आणि मी माझ्याकडून जे काय करता आलं मी केलं. मी आज इथं सगळं तुमच्यासमोर ह्याच्यावर सांगणार नाही याच्यावर, कारण एक मनामध्ये खोल आदर असतो म्हणून. परंतु हे सगळं जर सत्य झालं असतं, आजची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवली नसती. मोठेपणा राहिला असता, ठाकरे कुटुंबियांचा मोठेपणा राहिला असता. आणि जो काय ठाकरे कुटुंबियांना कुठेतरी डाग लागण्याची शक्यता आहे, तर मी सांगतो माझ्यातला प्रत्येक आमदार एवढा दुःखी आहे, कोणी सेलिब्रेशन नाही केलं, उलट त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, एवढं ते प्रेम करत होते. मग ते त्यांना लांब नेण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, म्हणजे ते तुमचे आमदार आहेत, ते शिवसैनिक आहेत, ते तुम्हाला परके झाले. आणि पवारसाहेब एवढ्या जवळचे झाले की तुम्ही ताबडतोब अनाऊन्स करून टाकता की मी यांच्याबरोबरच राहणार. काल झाली ना अनाऊन्समेंट. आणि मग असं असेल तर मग तो मनुष्य कुठेतरी दुखवला जातोच ना साहेब. दीपक भाई आता पुढं काय, म्हणजे अल्टिमेटली आपलं आता फ्लोर टेस्ट दुसऱ्या बाजूची ठरणार. मग मतदान करते वेळी कायदेशीर दृष्टीने शिवसेना विधिमंडळ पक्ष आणि शिवसेना राजकीय पक्ष यांच्यातला हा संघर्ष पुढे जाणार ना? आम्हाला तो टाळायचा आहे, पण ते टाळण्याचं जर कोण करू शकत असतील तर ते सुद्धा उद्धव साहेब करू शकतात. मोठ्या माणसाने जर आशीर्वाद द्यायचा ठरवला, एक गोष्ट लक्षात घ्या, कुटुंब प्रमुख हा कुटुंब प्रमुख असतो. संभाजी महाराज निघून गेले नव्हते का? शत्रूच्या छावणीत राहून आले नाहीत का? पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना परत आणलं ना. हे परत आणू शकतात, कारण तो प्रेमळ हात हा त्यांच्या पाठीवर फिरलाच नाही. जो बाळासाहेब बोलवून घ्यायचे मातोश्रीला, त्याला एक हे लावायचे भगवत टीका, आणि ह्याच्यावर ते थांबलेलंच आहे सगळं. कारण काय झालं, आदित्य साहेब आमचे नेते, उद्धव साहेब आमचे नेते, आणि ते दोघे गेले प्रशासनामध्ये. मग आमची जर ही परिस्थिती असेल तर सर्वसामान्य शिवसैनिकाची परिस्थिती त्यावेळेला काय झाली असेल याचा विचार करा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज समजा आदित्य साहेब प्रत्येक शाखेमध्ये जात असतील तर आमच्या ह्याचं एवढं तरी फलित आहे की शाखेत जायला लागले,
आमच्या इथे एवढं तरी फलित आहे की मी त्याची 2-4 दिवसापूर्वी स्टेटमेंट काढलं की आमच्या नेत्यांना संभाजीनगरची अनाऊन्समेंट करायची होती, ह्या लोकांनी करायला दिली नाही. निदान त्यांच्यामध्ये एवढी तरी माणुसकी आली की त्यांनी शेवटच्या क्षणी तरी त्यांची हे ठेवलं, नाही तर तोपर्यंत ते विरोधच करत होते. आम्हाला तुम्ही माहिती आहे ना, आज बाई का म्हणता की जेव्हा आता एकनाथ शिंदेजी समर्थनाचं पत्र भारतीय जनता पक्षाला देणार का? आणि 100% देणार ना. आणि तुम्ही म्हणता की पक्षाने त्यांची राजकीय जर पक्षाने बोलणी शिवसेना शेवटी असं राजकीय आहे, पक्षाने ते कधी देणार? त्यांचं आणि त्यांचं बोलणं होणार. हो. ऑथॉरिटी त्यांना दिलेली आहे आणि आमच्या सगळ्यांच्या सह्या ते घेऊन गेलेले आहेत. देऊ शकतात, ते त्यांचा ऑप्शन आहे. आणि तुम्ही म्हणता की शिवसेना राजकीय पक्षाने या कृतीच्या आड येऊ नये. आड येऊन याच्यासाठी मी तुम्हाला का सांगतो, बघा हा विचार आहे आणि विचारधारा असते. प्रत्येक पॉलिटिकल पार्टी ही आपल्या विचारधारेवर चालते. आज विचारधारेशी ॲडजस्टमेंट केले म्हणून कॉमन मिनिमम प्रोग्राम आणायला लागला. तुमची आणि भाजपची विचारधारा एक आहे. 25 वर्ष तुम्ही मित्र होता. भाजप बरोबर राहिला असता तर कॉमन मिनिमम प्रोग्रामची गरजच पडली नसते. आणि आज सुद्धा आणि पुढे सुद्धा शेवटी असं आहे की संघर्ष कशासाठी करायचा? संघर्ष तुम्ही कोणाशी करताय? केंद्राशी करताय. पण तो आवश्यक असेल तर संघर्ष केलाच पाहिजे केंद्राशी, परंतु अनावश्यक संघर्ष का करायचा? आणि त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा तयार झाला असता कदाचित जर त्यांनी तुमची बदनामी केली नसती तर. हे शेवटचं वाक्य आहे त्यांचं की माझी बदनामी केली असताना मी त्यांच्यावर कसं जाऊ? मग ही बदनामी थांबवायचं काम होऊ शकलं असतं ना. ज्याने तुमची बदनामी केली त्यावेळेला ज्यावेळेला तुम्ही भाजपचे 12 आमदार डिस्क्वालिफाय केले त्यावेळेला तुम्हाला वरिष्ठांकडून फोन आलेलाच होता ना. मग तरी पण तुम्ही ते काँग्रेस आणि NCPकडे तो कदाचित चाल असू शकेल शिवसेनेला लांब करायची BJPपासून. त्यांनी इन्सिस्ट केलं ह्यांना असंच राहून दे म्हणून. आणि मग त्याचा परिणाम जर ज्यांनी तुमच्यावर आरोप केले त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात घेण्यावर होत असेल तेव्हा कोणाला दोष द्यायचा हा प्रश्न येतो. तो वेळच्या वेळी तो निर्णय घेतला पाहिजे. नाही, माझी बदनामी केली ना, या माणसाला बाजूला ठेवा, मी तुमच्याशी हे करतो. आज मी म्हणणार नाही त्यांना बाजूला ठेवा, परंतु त्यावेळेला हे होऊ शकलं असतं. मोदी साहेबांनी त्यांच्याकडे ते केलं असतं, कारण ते मूळचे भाजपचे नव्हतेच. त्याच्यामुळे त्यांनी तसं म्हटलं असतं की या माणसाने माझी बदनामी केली, यांना बाजूला ठेवा, तर ते शक्य होतं. आज कसं शक्य आहे सांगा? आज ही परिस्थिती झाली आहे. आता पुढची वाटचाल ऑन द फ्लोर हा संघर्ष होणार नाही का की शिवसेना विधिमंडळ पक्ष एकीकडे आणि जे आमदार शिवसेना राजकीय पक्षाबरोबर राहिलेले आहेत ते दुसऱ्या बाजूला, हा संघर्ष ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस होणार नाही? फ्लोर ऑफ द हाऊसवर संघर्ष होऊ शकत नाही, कारण मेजॉरिटी ज्या पार्टीकडे असते त्याचाच लीडर ऑफ द हाऊस होतो. ही अनेक तुम्ही म्हणता व्हीप तुमचा लीडर इश्यू करणं. नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की पासवानची केस आहे. पासवानच्या केसमध्ये पार्टी कोणाकडे होती? वडिलांकडे होती. आणि हे कोणाकडे होतं? मुलाकडे होतं. मग तिथं कोर्टाने काय डिसिजन दिला? तुमच्या पार्टीचं कॉन्स्टिट्यूशन काय सांगते महत्त्वाचं नाही, इंडियन कॉन्स्टिट्यूशन काय सांगते महत्त्वाचं आहे. आणि तिथं मेजॉरिटीनेच हा डिसिजन व्हायला लागतो. त्याच्यामुळे जो डिसिजन मेजॉरिटीने होतो तोच कन्व्हे केला पाहिजे व्हीपने. आणि मग तो कन्व्हे होत नसेल तर त्याचं मग इतर लोक अडचणीत येईल. आम्हाला काही त्यांना अडचणीत आणायचं नाही आहे, पण त्यांना आमच्यावर राहायला लागेल. तुम्ही म्हणता की तुमच्याबरोबर हवत लागेल. मी का म्हणता कायदेशीर दृष्टीने तुम्ही म्हणता आज जेव्हा लेटर ऑफ सपोर्ट दिलं जाईल तेव्हा ते शिवसेना विधिमंडळ पक्षाचं लेटर ऑफ सपोर्ट असेल, फक्त 2/3 आमदारांचं नसेल. हे बघा, त्या लेटरची आवश्यकता नाही की नाही मला माहिती नाही. मी तुम्हाला एक म्हणतो आवश्यकता असेल तर कदाचित येणारही नाही. डिपेंड्स. ही सगळी लिगल लढाई असते. बरोबर. त्या ठिकाणी जे उपाध्यक्ष आहेत त्यांनी काही निर्णय दिलेले आहेत, त्यांनी हे दिले, ते चॅलेंज केलेलं आहे कोर्टामध्ये त्यांनी दिलेला निर्णय. आणि तो चॅलेंज केल्यानंतर त्याला मुदत दिलेली सुप्रीम कोर्टाने. त्याच्यामुळे आज त्याच्यावर मी बोलू शकत नाही, त्याला एक लिमिटेशन येतं. परंतु आज जर तुम्ही विचार केला आणि जर सत्ता स्थापनेसाठी कोणाला बोलवायचं असेल तर ते मेजॉरिटी म्हणजे सगळ्यात जास्त सदस्य ज्या पक्षाचे निवडून आले त्यांना बोलवायला लागतं. आज 106 सदस्य आहेत BJPचे. म्हणजे BJPला ॲज इट इज नुसतं BJPने जरी क्लेम केला तरी राज्यपालांना त्यांना बोलवावं लागेल. आणि तुम्ही म्हणता की तुम्ही शिवसेनेपासून विभक्त होत नाही आहात, तुम्ही शिवसेना आहात. आम्ही का म्हणतो तर आम्ही त्या विचाराचे आहोत ना. आम्ही कुठे शिवसेनेला डिस्टर्ब केलेलं नाही. आम्ही शिवसेनेला नष्ट होण्यापासून वाचवलेलं आहे. आज जे काही भावनिक आव्हान केलं जातं आहे हे मुळात योग्य आहे की नाही याचा त्यांनी विचार केला पाहिजे. मी इथं आलो तेव्हा मला सुद्धा विचारलं, उद्या तुम्ही BJPबरोबर गेला तर तुम्ही माझा आणि राणेंचा संघर्ष झालेला होता, मग तुम्ही त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून बसणार का? त्याचं मी उत्तर असं दिलं की मी DPCमध्ये बसलेलो आहे ना. त्यावेळेला मला विचारलं, त्यावेळेला मी सांगितलं की ज्यावेळेला विकासाचा प्रश्न येईल त्यावेळेला राजकारणाची पादत्राणं बाहेर ठेवून आम्ही इथं येतो. विकासामध्ये कोणाबरोबर हे करायला काय हरकत नाही. आणि मी वारंवार स्टेटमेंट असं दिलेलं आहे की राणे हे माझे कधी व्यक्तिगत शत्रू नव्हते.
त्यांच्या घरी मी जायचो. मला उत्कृष्ट वागणूक मिळालेली आहे. ज्याला आम्ही एकत्र होतो, आमची युती होती, मी NCPचा अध्यक्ष होतो आणि ते काँग्रेसचे होते, काँग्रेसमध्ये बरोबर. मंत्री होते. हो. मग ती मला स्टेटमेंट त्यांच्या फॅमिलीकडून कधीच नाही मिळाले. माझं ऑब्जेक्शन कशाला होतं, त्यांचं स्टाईल ऑफ फंक्शनिंगला माझं ऑब्जेक्शन होतं आणि ते ऑब्जेक्शन जे माझं होतं त्या वर्तणुकीला, तेवढा पुरता माझा लढा मर्यादित आहे. मी कधी एक दिवशी त्यांच्यावर व्यक्तिगत आरोप केला तर बघा मी केलेलं नाही, कारण ती माझी संस्कृतीच नाही आहे. आणि त्याच्यामुळे मला असं म्हणायचं, ते केंद्रामध्ये काम करतील ना, ते मंत्री आहेत, काम करतील केंद्रामध्ये. मी तर कधी केंद्रामध्ये जात नाही, मला राज्यामध्ये काम करायचं. हे अखेरचे 2 प्रश्न. उद्धव ठाकरेंनी त्यावेळेला मुख्यमंत्रीपद घेऊन फार मोठी चूक केली असं आज आपल्याला वाटतं का, जे 2.5 वर्षात जो अनुभव आला त्याच्या आधारावर? मला असं वाटतं की उद्धव साहेबांना फसवण्यात आलं. उद्धव साहेबांचं एक स्वतःची हाईट आहे आणि ती बाळासाहेबांसारखी सह्याद्रीसारखी उंच हाईट आहे आणि ती हाईट कमी करण्यात आणि मग ते एका पदासाठी का असेना करण्याचं जे काय झालं मुख्यमंत्री ते कदाचित आपोआप घडलं असेल किंवा ते त्यांनी इन्स्टंटली सांगितलं असेल, परंतु इन्सिस्ट केलं गेलं, ते पवारसाहेबांकडून केलं गेलं, हे उद्धव साहेबांनी स्वतः म्हटलेलं आहे. बरोबर. आणि मग त्या पदावर गेल्यानंतर काय असते, पवारसाहेब 5 वेळा पद स्वीकारायला नको होतं असं आज वाटतं का 2.5 वर्षांच्या अनुभवानंतर? मला असं वाटतं की उद्धव साहेबांनी जर पद स्वीकारायचं असेल तर मग त्याच वेळेला आपलं जे ह्याचं अध्यक्षपद आहे त्याची जबाबदारी जर त्यांनी आदित्यजींवर किंवा कोणावर तरी म्हटलं असतं की बाबा हे तोपर्यंत तू हे सांभाळ. काय झालं की प्रशासनामध्ये गेल्यानंतर वेळच मिळत आणि शिवसेना चालते कशावर, शिवसेना चालते पक्षप्रमुखांच्या प्रेमावर, त्यांनी पाठीवर मारलेल्या थापेवर आणि तिथं कमी पडलं. आणि आमची तक्रार आहे असं नाही, मला वाटतं प्रत्येक शिवसैनिकाची हीच तक्रार असणार की राजकारणात आल्यामुळे त्यांना एवढ्या मिटिंग घ्यायला लागतात की मग ती 2 जबाबदारी सांभाळू शकत नाहीत आणि मग त्याचा परिणाम हा ह्या सगळ्या असंतोषामध्ये झाला. भाई, मला माहित आहे खूप दगदग आहे, तुम्ही काल प्रवास केला, आज सकाळपासून तुमच्या बैठका चालू होत्या, तरी पण वेळ काढलात आमच्यासाठी आणि आम्ही तुम्हाला अर्ध्यापेक्षा जास्तच गोवेकर मानतो. त्यामुळे एवढी दिलखुलास आणि दुसरं काय, तुमच्याकडे आल्यानंतर मी जरी सावंतवाडीला जाऊ शकलो नाही एवढ्या दिवसामध्ये, तरी आपल्या घरात आल्यासारखं इकडे कसलंही परके पण नाही आहे, तरी पण वेळ दिला तेवढा आणि एवढ्या दिलखुलासपणे बोला. प्लेजर टॉकिंग टू यू. थँक्यू. नाईस स्पीकिंग टू यू.